being a small place, but we don't know what are the different types of traditional cultures which are inborn in our villages. And this is a great opportunity for all the students and all the villagers of this Parsem village, which they have showcased it. The institution has showcased it. So once again, I request all the parts audience to give them a applause of students. They will be motivated to bring the artists from various villages, various corners of the state in your institutions. Yes, you will learn what is Zagor, what is Kalo, what is Ranmale, and what is Bhajan. I hope when we go to any marriage or any functions, there is always called a takeaway, no? Yeah? Take away something. Organizers use. But now this time the organizers will give you the memories, the different activities, and definitely you will take away to that memories and you will remember in your life to lead and to give the prestige, priority or respect to the artists who are performing here in this stage. As you know, opportunities knocks but once. But this also applies to time. And once that time is gone, it means everything is gone. Now you are learning it at this stage. If you gather the knowledge, definitely it will help you out to participate and enjoy your life, future life too. वातावरण निर्मिती झाली वनात सांस्कृतिक मंडळ यांनी सुंदर असे ढोलक भजन आमच्यासमोर सादर केलं. या ढोलक भजनात माझ्या ऑब्झर्वेशन असे की मला 3 जनरेशन म्हणजे ते ढोलक भजन सादर करत असे दिसले. पारेकर म्हणजे इंग्लिश पारेकर आमचे कलीग या स्कुलाचे आमचे स्टाफ त्यांचे वडील ते ढोलक भजनात सामील झाले. चलो गोय ढोलक भजनात सामील झालो आणि लहान भुरगो मेबी ताजो फादर आसूं शकता. हांव वळखता असो म्हणजे ताजो फादर बापूय वडील हे आशिल्ले आनी ताजो चलो आशिल्लो. तुमचें अभिनंदन. सुंदर अशें संस्कृती म्हणजे एका जनरेशना कडल्यान तिसऱ्या पिढये पर्यंत पावले ताच्या खातीर अभिनंदन. दुसरें हांव अभिनंदन करता ह्या कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर मुकेश माजी हांच्या तकलेन सुंदर संकल्पना आयली आनी ताणें हो कार्यक्रम घडोवन हाडलो. तशीच वेगळ्यो नवीन नवीन संकल्पना तांच्या तकलेन येवच्यो ताच्या फुडें वर्सान वर्स घेवचें. आयज आमचे पासेकर सर सदांच असल्या एक्टिविटीजांक प्रोत्साहन दिता. सो तुमच्या तकलेन अश्यो संकल्पना येवच्यो पासेकर सर सदांच तुमकां सहकार्य करता. अभिषेक विशिष्ट शैलीतून आचार आणि ही सोमवारी लोकांनी लोकगीतांची परंपरा आहे. या लोकनाट्याच्या पार्श्वभूमीवर येथील लोकसंस्कृतीचे सामाजिक योगदान आकलन व्हावे हे महत्त्वाचे आहे. गोमंतकीय लोकनाट्याच्या जनमानसाला परिचय करून देणे या आवश्यकतेने तसेच गोमंतकीय संस्कृतीचे वेगळेपण साम्य अनुभवताना हा लोकनाट्य प्रकार हा लोकनाट्य महोत्सव या जबाबदारीच्या जाणीवेतील मूल्य आहे. हा लोकनाट्य महोत्सव हरवंत शिक्षण मंडळाची गणपतपारसे कौल्या विद्यापीठ आणि कलानी संस्कृती संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमाने आकारात आलेला आहे. या महोत्सवाच्या आयोजनाला कलानी संस्कृती संचालनालय सरकारचे आर्थिक सहाय्य आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे. या महोत्सवाला प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय संचालक सगुनी वेळीकरांचं मी प्रथम पुनश्च स्वागत करतो. या कार्यक्रमाला उपस्थित तमाम हे शिक्षक आहेत, इतर महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत, पत्रकार बंधू आहेत, या सगळ्यांचं मी या कार्यक्रमाला पुनश्च स्वागत करतो. धन्यवाद.